मी प्राणीमित्र हनुमंत पाटील. मी आता सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू होत आहेत. सध्या पक्ष्यासाठी पाणी पिण्यासाठी टंचाई भासत आहे. अशा तडपत्या उन्हामध्ये सध्या पक्ष्याचे हाल भरपूर प्रमाणात होत आहेत. तरी थोडीशी युक्ती आम्हाला सुचली आहे. जशी जमल तशा पद्धतीमध्ये आम्ही काही साहित्य बनवलेलं आहे. त्यात पक्ष्याला पाणी पिण्यासाठी, चारा खाण्यासाठी ही जी काही आम्ही बनवलेल्या काही वस्तू आहेत ती प्रत्येक घराच्या समोर आम्ही लावत आहोत. त्याच्यातून एक फायदा होईल की पक्ष्याला बसलेल्या ठिकाणी पाणी, चाऱ्याची सोय होईल. तरी बघा आम्ही एक असं तयार केलेलं आहे. तरी तिथे आम्ही देशमुख यांच्या घरासमोर झाडाला आम्ही हा करत आहे. तरी बघा, आणि हा तुम्ही पण प्रत्येक व्यक्तीने आपल्या घरासमोर झाडाला असे पक्ष्याला पिण्यासाठी पाणी ठेवू शकता मित्रांनो. तरी बघा एक वेळेस पक्ष्याला माहिती झालं की इथे पाणी आहे ते ऑटोमॅटिक पिऊ शकतात. तरी बघा, काही दिवसापूर्वी मी घरामध्ये एक छोटीशी प्लास्टिकची भरणी बांधली होती. आज ह्याच्यामध्ये एक छोट्याशा चिमणीने घट्ट करून अंडे घातलेली आहेत. तरी बघा घरामध्ये एक छोटीशी भरणी बांधलेली आहे. त्याच्यामध्ये चिमणीने घट्ट करून अंडे घातलेली आहे. दाखव. बघा, हे गल्लीमध्ये प्रत्येक घराच्या समोर पाणी पिण्यासाठी आणि चारा खाण्यासाठी मी हे प्रयोग करत आहे. पाणी ती पाण्यासाठी आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत. चिमण्यावाला पक्षीवाला पिण्यासाठी पाण्यासाठी ही केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये रोज तुम्ही पाणी टाकायचं सकाळी आणि थोडा चारा ह्याच्यामध्ये टाकायचं. हा टाक तरी
पक्ष्याला पाणी पिण्यासाठी बघा ह्याच्यामध्ये इकडे बघा ह्याच्यामध्ये पाणी आणि त्याच्यामध्ये चारा ठेवायचं हा रोज ठेवायचं बरं का हा प्रत्येक ह्याच्यामध्ये घरापुढे लावायची आहे. पांडूच्या ह्याच्यात ह्याच्यात आता ह्याच्यात रोज पाणी ओतायचं ह्याच्यात थोडं चारा टाकायचं हा टाका ह्याच्यात चारा बस आता हे रोज पाणी ओतायचं मस्त झाडा चिमण्या त्याचा पाण्यासाठी होते प्यायला तरी आमच्यात काव येतात घाले काय काय ना पाण्याचं ते पाण्याचं पाणी ओत एकदा माहिती झालं का त्या चिमण्यावाला गणपतवाडी किसन बापू यांची आपण बसवली बापू ही कशी आहे सुविधा कसं वाटतंय तुम्हाला ही माझ्या माहितीनं सुविधा ही सगळी जे केला होतो मी एकदम पुणे घाडावं ह्यासाठी ही सुविधा सगळ्यासाठी केला. पाखरं एकदम आरामशीर पाणी पिऊन हनुमानच्या नावानं आशीर्वाद नाही आता हे तुम्हालाच पाणी टाकायचे आहे थोडं चारा टाकायचं आता माहिती झालं का आपला पुण्याचा तुम्ही अजून झाले थोडं त्याला खालून पिऊ मग आता ही बघा चिमणी माहिती उद्या बघा कसं येते रोज सकाळी इकडे इकडे दोन साईडला दोन असे बोलणे आपणाला लय भेटायला पाणी घ्या पाणी ओतायचं ह्याच्यात हा रोज मस्त सावली आहे इथं आंब्यात झाड आहे पलीकडे लिंबू झाड आहे मस्त पक्षी बसते तिथं लहान छोटे छोटे तिला पिण्यासाठी पाणी मस्त आहे रोज डेली पाणी ओतायचं ह्याला सकाळी काम आपल्याला सकाळी उठायचं बोर चालू केला की ते हां पाणी ओता बस ही काही जमल तसं घरगुती वस्तू भरण्या कापून म्हणा कुठंही गोळ्या ही जी प्रयोग आहे ती कसं वाटतंय तुम्हाला एकदम प्रयोग खूप चांगला आहे कारण आता उन्हाळा सुरू झाला पाणवटे नाहीत तळे नाहीत आपल्या गावाला
माळरा नाही जास्त त्याच्यामुळे आपल्या चिमण्या पक्षी पाण्यासाठी जागोजागी केल्यानंतर प्रत्येक घराच्या समोर झाडाला हा केल्या का घरी प्रत्येक घरी गावात करा घरी करा इथे आजूबाजूला परिसरामध्ये तो का तिकडे एक आमचे आणि तिकडे एक करून ठेवा फक्त त्या घरातल्या व्यक्तीने रोज जेणेकरून, सकाळी ह्याच्यामध्ये पाणी हा वाटायचं. पाणी प्रत्येकानं पाणी ओतायचं शाळेत सुद्धा आम्ही पाणी ओतो दररोज दररोज हे करू पाणी आता उद्यापासून रोज पाणी वाटायचं जणू ते कशासाठी बसवलेलं आहे पाण्यासाठी ते कशासाठी पाण्यासाठी कशाला पाणी ही चिमण्यावाला चिमण्यावाला पाणी रोज वताव का ह्याच्यात पाणी बल त्याला शिडी लावावं लागेल. रोज पाणी ओतायचं हा सर्वचे मनापासून धन्यवाद. आम्हाला जमत तशा पद्धतीने आम्ही प्रत्येक घराच्या समोर पक्षाला पिण्यासाठी पाणी उपलब्ध केलेलं आहे आणि हे आमचे सहकारी मित्र त्यांनी पण आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. कालपासून कुठे बरण्या कापून ते काही करून आम्ही जमल तशा पद्धतीनं काही साहित्य बनवून पक्षाला पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून एक नवीन कल्पना आम्ही तयार केलेली आहे. आणि तुम्ही पण प्रत्येकाने आपापल्या घराच्या समोर झाडावर थोडा पक्षाला खाण्यासाठी एका भरणीमध्ये चारा आणि पाणी उपलब्ध करून ठेवा. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि पाणीची सोय जर झाली पक्ष्यांना तर ते आनंदात राहतील. तर चला धन्यवाद.